आज आपण होळी स्पेशल गुजिया बनवणार आहोत, म्हणजेच खव्याची करंजी बनवणार आहोत। नॉर्थ इंडियामध्ये होळी निमित्त ही रेसिपी बनवली जाते। तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं आवरण कसं तयार करायचं व त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे, पाऊण कप पाणी घेतलेला आहे, 4 टेबलस्पून तूप घेतलेला आहे, मेल्टेड तूप घेतलेला आहे आणि 1 पिंच आपण मीठ घेतलेला आहे। इथे आपण जो मैदा घेतलेला आहे त्यामध्ये आपण हे मीठ काढून घेणार आहोत आणि तूप सुद्धा टाकून घेणार आहोत। आपल्याला तूप या मैद्याला व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं आहे, या पद्धतीने असं। इथे मी मैद्याला तूप व्यवस्थित चोळून घेतलेला आहे। तर आपल्याला अशी एक मूठ तयार करून बघायची आहे। अशी मूठ व्यवस्थित तयार होत असेल म्हणजे आपलं तुपाचं मोहन यामध्ये व्यवस्थित पडलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि याचा एकदम घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। तर पाणी आपण सुरुवातीला यामध्ये थोडं थोडं करूनच ॲड करणार आहोत, एक साथ जास्तीचं पाणी टाकून नाही घेणार आहोत। इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे। आपल्याला अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि थोडं पाणी यामधलं उरलेलं आहे। तर हे पीठ आपण 2 ते 3 मिनिटांसाठी मळून घेणार आहोत। तर एवढं घट्ट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। तर इथे आपला पीठ मळून तयार झालेला आहे। त्यावर मी थोडंसं तूप टाकून घेते आणि व्यवस्थित सर्व बाजूने असं लावून घेते, जेणेकरून आपलं हे पीठ कोरडं पडणार नाही। आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 1 तासासाठी बाजूला मुरवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण आतलं स्टफिंग कसं तयार करायचं व त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। तर इथे मी 1 वाटी मावा घेतलेला आहे। हा मी घरीच तयार करून घेतलेला आहे, शक्यतो घरचाच मावा वापरा तुम्ही। त्याचबरोबर इथे मी 3 टेबलस्पून काजूचे काप घेतलेले आहेत, 3 टेबलस्पून बदामाचे काप घेतलेले आहेत आणि 3 टेबलस्पून पिस्त्याचे काप घेतलेले आहेत। तर हे आपल्याला तुपावरती परतून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथे 4 टेबलस्पून तूपसुद्धा घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून रवा घेतलेला आहे। इथे मी बारीक रवा वापरलेला आहे आणि सुकं खोबरं हे किसून घेतलेलं आहे, हे 4 टेबलस्पून घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून आपण वेलची पूड घेतलेली आहे आणि पाऊण वाटी आपण पिठी साखर घेतलेली आहे। गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। तर त्यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप ॲड करते आणि यावरती आपल्याला काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप थोडेसे परतून घ्यायचे आहेत। तर बदाम, पिस्ता आणि काजू, तर आता आपण हे थोडेसे परतून घेऊया। काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आपण रोस्ट करून झालेले आहेत, तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेते। तर याच पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तूप टाकून घेते आणि त्यावरती आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। छान तांबूस रंगावरती आपण हा भाजून घेणार आहोत। रवा सुद्धा आपण तांबूस रंगावरती भाजून घेतलेला आहे, हा सुद्धा एका बाउलमध्ये काढून घेऊया। आता आपण यामध्ये खवा थोडासा परतून घेणार आहोत। इथे आपण मावा सुद्धा कोरडा करून घेतलेला आहे। गॅस बंद करून घेऊया व हा सुद्धा पूर्णपणे थंड करून घेऊया। आता आपल्याला हे तिन्ही सुद्धा जिन्नस पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे। त्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे, कारण का गरम असताना केलं तर त्याला पाणी सुटू शकतं, म्हणून आपल्याला हे आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। तर मी हे थंड झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते। तर इथे आपले तिन्ही जिन्नस थंड झालेले आहेत। तर आता आपण हे एकजीव करून घेणार आहोत। तर माव्यामध्येच आपण हे ड्रायफ्रूट्स सुद्धा ॲड करणार आहोत आणि भाजून घेतलेला रवा, सुकं खोबरं, वेलची पूड
आणि पिठी साखर। आता आपल्याला हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत, तर व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया। तर इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे। आता आपण गुजिया तयार करून घेऊया। इथे आपलं पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे, आपण ते थोडंसं मळून घेणार आहोत। आता आपण करंजीसाठी छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत। जेवढ्या आकाराची आपल्याला करंजी हवी आहे तेवढ्या आकाराचे आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत या पद्धतीने। इथे मी एक छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो आपण लाटून घेणार आहोत। तर आपल्याला लाटताना हा जास्त पातळ किंवा जास्त जाड ठेवायचा नाहीये, मध्यम असा आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे। पीठ इथे आपलं छान मुरलंय, त्यामुळे आपल्याला पीठ लावायची गरज लागत नाहीये। तुम्ही बघू शकता मस्त इझिली लाटलं जातंय। तर या पद्धतीचं मी इथे लाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एवढं जाडीचं हे आपण लाटून घेतलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे। तर अगदी कमी नाही आणि अगदी जास्तही नाही, एवढं आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे। तर मी यामध्ये 2 चमचे भर स्टफिंग भरून घेतलेलं आहे। तर व्यवस्थित आपण हे सेट करून घेऊया या पद्धतीने, आणि दोन्ही कडा उचलून घ्यायच्या आहेत आणि प्रेस करून घ्यायच्या आहेत, आणि साइडने पण आपण हे व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून दोन्ही बाजू व्यवस्थित चिकटल्या जातील। आता आपण याला डिझाइन करून घेणार आहोत। तर या पद्धतीने आपण हे टोक उचलून अंगठ्याने असं प्रेस करणार आहोत, हलक्या हाताने फक्त आपल्याला हे असं प्रेस करायचे आहे। तर अशी डिझाइन तयार होते। या पद्धतीने तर तुम्ही बघू शकता याच प्रकारे आपण सर्व गुजिया तयार करून घेणार आहोत। तर इथे मी काही गुजिया तयार करून घेतलेल्या आहेत, तर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही तळताना तेल किंवा तूप वापरू शकता। तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, आणि त्यामध्ये आता आपण ह्या सोडून घेणार आहोत। तर एका वेळी जास्त आपण टाकणार नाहीये, मी इथे फक्त 2 टाकून घेतलेले आहेत। तर फक्त झाऱ्याने मी त्याच्यावरती तेल उडवून घेणार आहे। आपल्याला ह्या स्लो गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत। आता आपण ह्या पलटून घेणार आहोत, आणि छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण ह्या तळून घेणार आहोत। छान गोल्डन ब्राउन झालेले आहेत, तर आपण ह्या काढून घेणार आहोत। तर तेल आपण याचं व्यवस्थित निथळवून घेणार आहोत। एका प्लेटमध्ये मी ह्या काढून घेते। याच पद्धतीने आपण सर्व तळून घेऊया। होळी हा रंगांचा सण आहे असं म्हणतात। होळी या सणापासून वातावरणात नव्या ऋतूला सुरुवात होते। भारतात वेगवेगळ्या समुदायाचे लोक विविध पक्वान्न बनवून या सणाचा आनंद घेताना आपल्याला दिसतात। महाराष्ट्रीयन लोक या दिवशी विशेष करून पुरणपोळी बनवतात। उत्तर भारतात होळीला विशेषतः गुजिया बनवतात। तर तुम्हाला आजची आपली होळी विशेष गुजियाची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा। पुरणपोळीची रेसिपी आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी, हॅपी होली।